नमस्कार, येवकार तुमकां हब एनकाउंटर कार्यावळीन. आत्ताच शिवसेनेन 9 जाणांचे लिस्ट जाहीर केला आणि काल पयर तांणी एक अनाउन्समेंट केल्ली की आमी एनसीपी बरोबर गोंयचे इलेक्शन लढटले. शिवसेना कितली सिरियस आसा? शिवसेना आता काँग्रेसीच्या विरुद्ध गोंयांत गेल्या उपरांत ताजे महाराष्ट्रांत पडसाद कितें पडटले, राष्ट्रीय लेवलाचेर कितें पडसाद पडटले, फुडल्या लोकसभा इलेक्शनाक शिवसेना तृणमुलाक फुडें वतली, सगळे जाण मेळून एक आघाडी घडयतले काय ना हे सगळे विचारपा खातीर आमी खास वेळ घेवन मेळपाक आयिल्ले आसा शिवसेनेचे खासदार संजय राउत हांकां. थँक्यू व्हेरी मच सर. पहिल्यांदा यू आर कॉन्टेस्टिंग टोटल 9+4 by NCP on 13 seats, but still you have a claim that you will be forming the next government. No, I have not claimed that we are forming the next government. We are not contesting 40 seats. We know our strength. मला माहिती आहे. I think NCP has declared its first list of 4 candidates. For 4 candidates. And they will declare one more list. Today Shiv Sena had declared 9 candidates. And one more list will come. Altogether we are contesting about 20 seats. 20 seats. 20 seats, it's okay. Many parties are fighting, contesting 40 seats, 30 seats. But think about Goan people. What they want. गोव्याच्या जनतेचा कोण विचार करतोय का? पश्चिम बंगाल से आ रहा है कोई, दिल्ली से आ रहा है कोई, येता है, लड़ता है. आम्ही कमी सीट लढू. आम्ही लोक निवडून आणू. विधानसभेत शिवसेनेचा सदस्य असणं, मेंबर ऑफ शिवसेना जर असेल तर त्याचा आवाज हा गोव्याचा आवाज होतो. तर तुम्ही असं म्हटलं की तुमच्याशिवाय पुढचं सरकार होणार नाही. परिस्थिती तशी आहे. सिच्युएशन, यू कॅन सी सिच्युएशन. So fractured mandate 100% देयर विल बी द हंग असेंब्ली. फ्रॅक्चर्ड मॅन्डेट. गोव्याच्या सध्याच्या सरकारविषयी लोकांच्या मनात राग आहे. बीजेपीने लोकांना फसवलं आहे. दे हॅव चिटेड गोवन पीपल. बीजेपी ओरिजिनल बीजेपी राहिलेली नाही आहे. कुठे ओरिजिनल बीजेपी? इकडून आले, तिकडून आले, बाबूश आला, अमुक आला, तमुक आला. वही चल रहा है उनका ना. मायकल लोबो आया, मायकल लोबो गया. पण शिवसेनेविषयी पण तसंच म्हणतात सर महाराष्ट्रात की ओरिजिनल शिवसेना राहिली नाही. आता काँग्रेसला घेतले, एनसीपीला घेतले. सो इट इज पार्ट ऑफ दॅट इज पोस्ट पोल अलायन्स. आम्ही बीजेपी बरोबर पण होतो ना 25 वर्ष. ते नाही कोणी सांगत की तुम्ही बीजेपी बरोबर 25 वर्ष होता. नॅचरल एलायन्स वाटत होतं सर. होतं. तोडलं कोणी? आम्ही नाही तोडलं ना. पण गोव्यात कशाला राग काढता त्याचा? आम्ही कुठे बघा की एक लक्षात घ्या, 25 वर्ष आम्ही महाराष्ट्रात बीजेपी बरोबर होतो, पण गोव्यामध्ये आम्ही तिथे असताना वेगळेच लढत होतो. तेव्हा राग काढला असं कोणी म्हणत नाही. तेव्हा आम्हाला बीजेपीने सांगितलं ना, अरे आपण महाराष्ट्रामध्ये वी आर वर्किंग टुगेदर, वी आर इन अलायन्स, कमान वी विल फाईट टुगेदर इन गोवा, टेक दिस 2 seats. कधी सांगितलं का? नाही सांगितलं. तुम्ही मागलं पण नसणार ना. तुमचा फोकस वॉज ओनली महाराष्ट्रात. नॉट फोकस. वी आर कॉन्टेस्टिंग इन उत्तर प्रदेश. लढतो ना, असं नाही. शिवसेना मोठी पार्टी आहे. वी हॅव 22 MPs. लोकसभा आणि राज्यसभा. इट्स बिग पार्टी. जे नॅशनल पार्टीचे 2 MP पण नसतात, आमचे 22 MPs आहेत. बिग स्ट्रेंथ. सर महाराष्ट्रवादी गोमंतक पार्टीला तुम्ही मिस नाही करत? आणि व्हॉट इज युअर रिएक्शन? तुमचं रिएक्शन की ते तृणमूल सोबत आता निवडणुका लढवतात? कोण? MGP फॅमिली पार्टी आहे. MGP एकेकाळी रुलिंग पार्टी होती. भाऊसाहेब बांदोडकर जेव्हा गोव्याचे मुख्यमंत्री होते तेव्हा लोक MGPकडे आणि गोव्याकडे फार आदराने पाहत होते. एक असा टॉलेस्ट लीडर आहे ज्याने गोव्यासाठी संघर्ष केला आहे, स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये भाग घेतलेला आहे, क्रांतीचं काम केलेलं आहे. आता कुठे आहे? आता MGP कुठे आहे मला सांगा. पूर्वी पेडणे, मांद्री, म्हापसा असं अख्खं गोव्यावरती MGPचं राज्य होतं. पण तुम्हाला असं वाटत नाही ते नॅचरल अलायन्स आहे आपल्यासाठी?
मला असं वाटतं की त्यांना फार त्यांचा पक्ष वाढवायचा नाही आहे, त्यांना फॅमिलीमध्येच राहायचं आहे, पक्ष त्यांचा ठेवायचा आहे. 2-3 MLA आले की एखाद्या सरकारशी डील करायचं आणि आपल्या फॅमिलीमध्ये मंत्रिपदं ठेवायची. असं गेल्या काही वर्षातलं त्यांचं मला पॉलिटिक्स दिसतं आहे. खरं म्हणजे MGP हा गोव्यातला नॅचरल महत्त्वाचा पक्ष आहे. गोव्याच्या स्थापनेपासून फ्रॉम द फाउंडेशन ऑफ गोवा MG इज द नॅचरल. युनायटेड गोवन्स होतं, इतर अनेक पक्ष होते, पण भाऊसाहेब बांदोडकरचे MGP म्हणजे गोव्याच्या मातीतला पक्ष होता, भूमिपुत्राचा, सन ऑफ द सॉइल जे म्हणतो आपण, त्याचा पक्ष होता. आज तो नाही राहिला. आम्हाला वाईट वाटतं. MGP होतं म्हणून शिवसेना इथे आली नाही. तुम्ही म्हणता शिवसेना का आली नाही? आम्हाला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये शिवसेना जे काम करते तिथे MGP करत होतं त्या काळात. आमच्यामुळे त्यांना डिस्टर्ब का करायचं? 80च्या दशकात. हां, 80-85 पर्यंत आम्ही हा विचार केला. त्यांनी त्यांचा पक्ष कोणाच्या तरी पायाशी ठेवण्यापेक्षा, दावणीला बांधण्यापेक्षा अख्ख्या गोव्यात त्यांनी त्यांच्या पक्षाचा विस्तार केला पाहिजे. आम्ही त्यांच्याबरोबर राहू. जर त्यांनी आम्हाला अपील केलं, साथ घातली, तर आम्ही त्यांच्याबरोबर राहू ना. पण आता सर नाही आहेत MGP. सो ही शिवसेना लुकिंग ॲट ऑक्युपाईंग दॅट स्पेस. जी जागा आता मोकळी झाली त्याच्यात शिवसेना बघा, भारतीय जनता पक्षाची सुद्धा जागा कोणीतरी घेईल. कारण भारतीय जनता पक्षाचा मूळ विचार आता राहिला नाही. MGPला भाजपने गिळलं, तसं भाजपला सुद्धा कोणीतरी गिळेल. ती स्पेस घेईल भाजपची आणि ती स्पेस शिवसेना घेईल या निवडणुकीनंतर. आता राहिलेत सर एक 24 दिवस. बघा, निवडणूक जिंकणं आणि फक्त आमदार निवडून आणणं म्हणजे राजकारण नाही. भारतीय जनता पक्षाला इथे काम करायला आत्ताच्या याच्यात यायला 25-30 वर्ष लागली. त्यांचे पण डिपॉझिट गेले 2 निवडणुकीत, आमचेही गेले. पण आता हळूहळू आम्हाला कळलंय गोव्याचं लोकांची मानसिकता काय. गोव्यातले असंख्य गोमांतकचे लोक आमच्या मुंबई महाराष्ट्रात काम करतात आणि मग ते सगळे शिवसेनेत आहेत. ते सगळे शिवसेनेचं काम करतात. गोव्याचे MLA महाराष्ट्रामध्ये आहेत, आमच्याकडे कॉर्पोरेटर्स आहेत, शिवसेनेचे ऑफिस बेरर्स आहेत, गोव्यात सगळे आमचेच आहेत. एकच आहे, आमचे सगळ्यांचे देव गोव्यात आहे. पण त्यांचं शिवसेनेचं असं लोकांचं असा मुद्दा आहे की शिवसेना आफ्टर इलेक्शन इकडे नसते, निवडणुकीनंतर म्हटलं. आता 5 वर्ष आमचे लोक काम करतात, मी सतत इकडे येतो. आपण कॉन्सन्ट्रेशन नाही करत, जेवढी संघटना वाढवणं. बघा, गोव्यामध्ये कसं आहे, लक्ष कोणाकडे आहे? सामान्य कार्यकर्त्याचं महत्त्वच गोव्यात राहिलं नाही. गोव्यामध्ये जे लँड माफिया, पैसेवाले राजकारणी, पॉलिटिशियन्स, एस्टॅब्लिश पॉलिटिशियन, त्याच्यावर फोकस आहे ना. म्हणून तुम्हाला वाटतंय पणजीमध्ये ज्यांना आपण तिकीट दिलंय BJPने, त्यांच्यावर लक्ष आहे, त्याच्या फॅमिलीवर लक्ष आहे. प्रतापसिंग राणे फॅमिली, फोकस इज रॉंग. फोकस हा रॉंग आहे. तुम्ही पक्षाच्या काम, त्याचे कार्यकर्त्यांवर लक्ष द्या. गोवा 5 किंवा 10 लोक चालवत आहेत. गोव्याचं संपूर्ण सूत्र आहे राजकारणाची, आर्थिक, फिनान्शियल, एव्हरीथिंग. हे फक्त 5 किंवा 10 लोक गोव्यावरती कब्जा टाकून. सर सध्या आता काँग्रेस एका बाजूने, शिवसेना आणि NCP एका बाजूने, याचे पडसाद महाराष्ट्रात नाही. महाराष्ट्रातलं राजकारण वेगळं आहे. आम्ही देशामध्ये अनेक ठिकाणी भाजपबरोबर एकत्र असताना महाराष्ट्रात लढलोय त्यांच्या विरुद्ध. तर महाराष्ट्रात काय पडसाद उमटायचं कारण नाही. सर राष्ट्रीय पातळीवर ममता बॅनर्जी हॅज बीन लुक्ड अपॉन एज अ नेक्स्ट PM कॅन्डिडेट. शिवसेना त्यांच्या असं त्यांनी जाहीर नाही केलंय स्वतः. आमच्याशी कोणी बोललेलं नाही. त्या तुमचं कोण असणार सर? आमचं कोणी नाहीये. आम्ही कशाला आता प्रधानमंत्री पदाच्या उमेदवारावरती चर्चा करू? आता 1-2 वर्षात परत पाहू ना. बघा की हा विचार या देशातल्या विरोधी पक्षांनी सगळ्यांनी एकत्र येऊन केला पाहिजे. आम्ही सांगू शकत नाही की हा उमेदवार आहे, तू उमेदवार आहे. तेवढी ताकद पाहिजे ना. पण काँग्रेसने TMCला बाहेर ठेवलं जेव्हा हा विचार चालत होता. तुम्ही पण तिकडे गेला, पण काँग्रेसने TMCला बाहेर ठेवलं आणि त्याच्यामुळे तो विरोधी पक्ष गट आहे तो पण 2 भागात गेलाय. याचा विचार काँग्रेसने केला पाहिजे. आम्ही अजूनही काँग्रेसला प्रमुख पक्ष मानतो. तुम्ही सर स्टेटमेंट केलं होतं तुम्ही लीड घेणार याच्याविषयी. आम्ही लीड घेतो आहोत ना. मी, शरद पवार, आम्ही लीड घेतोय सगळ्यांनी एकत्र यावं म्हणून. पण उमेदवार कोण असणार याच्याविषयी नाही काय?
मला असं वाटतं की लोकांना पर्याय पाहिजे, एक चांगलं गठबंधन हवं आहे आणि हळूहळू अचानक लोकातून एक नेता निर्माण होतो, तसा होईल. ओके, शेवटी सर, आहे ना तुम्ही बिझी आहात, शेवटी भाजपाविषयी तुमचे जे कडू मत झालं किंवा हार्ट बर्न झालेत, इज इट गोइंग टू बी फॉर एव्हर, की सध्या असं वाटतं की तुम्हाला कुठेतरी देर वॉज सम प्रॉब्लेम दॅट्स वाय यू आर अवे, आणि कधीतरी तुम्ही आणि भाजपा शिवसेना एक बघा, राजकारणामध्ये कधी काय होईल सांगता येत नाही. नक्कीच महाराष्ट्रामध्ये भाजपचे लोक किंवा दिल्लीतले भाजप लोक शिवसेनेसारख्या पक्षाबरोबर ज्या स्वार्थी पद्धतीनं, सेल्फिश पद्धतीनं वागले, नक्कीच आम्हाला यातना झाल्या. 25 वर्ष आम्ही तुम्हाला साथ दिली आणि तुम्ही आम्हाला अशा तऱ्हेने दगा देता, त्याच्यामुळे आमचं केडर अस्वस्थ आहे. उद्धव ठाकरेची भूमिका आम्ही पाहिली काय आहे. तर आता सध्या तरी एकत्र येण्याची अजिबात चान्स नाही आहे. फ्युचरमध्ये फ्युचरचं फ्युचर, भविष्यात कोण आता कसं काय सांगणार आहे? लोकसभा आता 2 या क्षणी आम्ही महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी म्हणून फार मजबूत आहोत. काल निवडणुका झाल्या लोकल बॉडीच्या, 3 पक्षांचं ताकद फार मोठी आलेली आहे. बघू. ओके, धन्यवाद सर. गोंयान महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष आशिल्ल्या कारणान शिवसेनेची गरज ना म्हणून आम्ही शिवसेनेकडे हांगा लक्ष दिवना आणि संघटना वाडोवना अशें राऊत म्हणटा. आणि तांच्या म्हणण्याप्रमाणे हाजे फुडारान, हाजे नंतर फुडारान शिवसेना गोंयान वाडटली, सिरियस कंटेंडर म्हणून ते काम करतले आणि फक्त निवडणूक न्ही, निवडणुके उपरांतूय ते गोंयान आसतले. तुम्ही पळयतात अब एनकाउंटर ऑन युअर फेवरेट वेबसाइट www.goanewsup.com. Our channel partners are RDX Goa and our production partners are Prasad Deshpande, mentored goabyline.com. Keep watching us. There are a lot of job opportunities waiting for you in Goa itself. We are here to give you access to those opportunities. I'm Sia Dalvi. I'm co-founder for Creative HR Solutions, your one-stop solutions for all the HR needs. We are based at Don Bosco, Fatorda, Margao. If you are looking forward for these opportunities, below are my details.